भेळ करायचा आहे. भेळसाठी एवढं चिंच घेतलंय मी. एक पातेल्यात, बारक्या पातेल्यात भिजवलं होतं रात्री. ते चिंच घालूया पहिला. एक वाटी खजूर घेतले. एक फुलपात्र एवढं होईल एवढं गूळ घेतलोय. आणि एक कापलेल्या वाटीने एक वाटी साखर घेतली. ते पहिला शिजवून घेऊया. आणि चिंच भिजवलं होतं त्या पातेल्यानं 3 पातेलं पाणी घालूया. चिंच बघा शिजत आहे. आता हे चिंच शिजवून गार करून घेतलंय आम्ही. मिक्सर लावून घेऊया. चिंच पाणी करून घेतलंय. आता मिक्सरला बारीक करून घेतलंय. हे आता गाळूया. चिंचाचं पाणी गाळून घेतलंय आम्ही. आता मिक्सर लावून घेतलंय. आता जर शिजवून घेऊया. एक चमचा जिरा पूड घातलं मी त्यात. बारक्या चमच्याने 2 चमचा मीठ घालून घ्यायचं. एकदम छोटासा आहे चमचा. आणि हे 2 चमचा चटणी घालून घेऊया. तर बघा हे शिजून पाण्याला एक चकाकीपणा वेगळं येतोय. मग शिजलंय असं म्हणायचं चिंचाचं पाणी. आणि बडीशोप घेतलोय मी 1 चमचा बारक्या चमच्यानं. पूर्ण शिजून तयार झाल्यावर घालायचं. इकडे चिंचाचं पाणी शिजायला लागलंय. शिजू दे. तोपर्यंत इकडं हळद पूड लावून घेऊया. ह्याला चिरमुऱ्याला हळद 1 चमचा घातलोय मी. गोल चिरमुरे वापरालोय मी इथं भेळसाठी. शक्यतो गोल चिरमुर वापरा म्हणजे चांगलं होतंय भेळ. आणि इथं 2 चमचा तेल घालून घेतो याला हळद लावायसाठी चिरमुऱ्याला. हे झालेलं चिंचाचं पाणी बंद करूया आता. तुम्ही बघू शकता किती चिंचाचं पाण्यात फरक झालाय बघा. शिजल्यानंतर ना चकाकीपणा आलंय त्या पाण्याला.